कवितेचं नाव आहे तरी आम्ही बोलू नये. स्वर्ग आणि नरक कबूल म्हणताना, स्वर्ग आणि नरक कबूल म्हणताना तुझं अस्तित्व मानून सत्याची वाट पाहत सडून गेली मानवता. माणूस नावाच्या टबक्यात युगानुयुगे तरी आम्ही बोलू नये. कळालं का नाही कळालं? म्हणजे माझी कविता मलाच लक्षात ठेवली पाहिजे. मुलगी आहे माझी, तिच्या आईला विनाकारण वाटतं मी जन्म दिला. तिच्या जन्माआधी माझ्या कवितेतनं मी गर्भधारणा केली आहे माझ्या पोटात, आणि त्या पोटात आलेली जन्माला घातलेली ही कविता आहे. ही कविता आहे, ही समज आहे बाई माणसांची की आम्हालाच फक्त मुलं होतात. प्रत्येक कविता ही त्या कवीचं अपत्य असतं हे लक्षात ठेवा. तर स्वर्ग आणि नरक कबूल म्हणताना तुझं अस्तित्व मानित सडून गेली मानवता. माणूस नावाच्या ठपक्यात युगानुयुगे तरी आम्ही बोलू नये. फटकाल मांडून बसावं तुझ्या दारात तास न तास टाळ्या पिटत. जप यल्ला माझ्या नावानं हिजड्यांनी करावा रंगावर अन नाचावं थैयात थैयात. थापावा कपाळ माथ्यावर कुंकवाचा लेप आणि हिंडावं गल्ली बोळातून चोरांसारखं छिनाल चाळे करीत पती दत्तांना पाठवीत आजची थू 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 असल्या जिंदगीवर. अरे अरे तिथे अरोसाही लुटावा लुटारांनी आणि तरी आम्ही बोलू नये. बघा इथं मुतारी आहे, तिथं जाऊन बघा मी काय बोलतोय. हे वास्तव तुमच्या लक्षात येईल की तिथं अडोसाही लुटावा लुटारांनी. उभं आयुष्य गटार गंगेत सडताना चेष्णाच्या काचा फुटल्या म्हणून वास्तव्य बदलत नाही देवा. व्यसनाधीन वासनेची लाल शिकार पानाच्या बिडातून पिचकारी मारत असते. मेहंदीच्या हिरव्या रंगात मोर पिसांनी फिरावा अशा कवड्या वयात तळहातावर टोचल्या जातात सुंदर स्वप्नांच्या फुटक्या काचा. जका झालेल्या केसातून लाल ओकीत जीर्ण फाटक्या वस्त्रात कसमस चेहऱ्यानं शरीर झाकून घेत फुटपाथचा कोपरा यडस नावाच्या फलकाखाली महारोगाने सडत असतो. सोन्याच्या बिस्किटांची मादी, सोन्याच्या बिस्किटांची मादी लाचार पिलांना जन्म देते म्हणून फूल होण्याआधीच कळ्यांना खोडलं जावं आणि तरी आम्ही रूम नाही. चतकोर भाकरीच्या तुकड्यावर. आता मी दारू नाही पित, पाणी पितोय आणि मी खरंच मी दारू पित नाही अलीकडे. ते गंमत म्हणून बोलावं लागलं. चतकोर भाकरीच्या तुकड्यावर. मास्तर ऐका, चतकोर भाकरीच्या तुकड्यावर किच्च भर पोटाची भूक बघवण्यासाठी सांगावा हक्क आंधळांनी. घेऊ घेऊ कवेत विश्व म्हणताना पळावं दघांबरोबर पांगड्यांनी. तोडून टाका येवणाराई, छाटून टाका या झाडांच्या फांद्या, या झाडांच्या ढाळ्या. दोन तंगड्यातून घालाय, चार खंद्यावर चाललाय त्याच्यासाठी. तिथाई मारतील टोचा कवळे, काढतील हातभर जिभात कुत्री. सुखाच्या स्वार्थी लोभात रंगावली जात गाघेत सत्तेची मुरदाड पाणी. प्रेताच्या मढ्यावर
माणसांची गर्दी पाहून यांची चालली आहे मतांची आकडेवारी. चौका चौकात दिली जाते आहे सामान्य माणसाला गुलामीची फाशी. परिस्थितीच नागव सुपर, परिस्थितीच नागव सुपर माझ्या कवितेचा कॅनव्हास. विष्टेनं माखलेलं त्याचं तोंड धड मरून पडतंय माया मोहाच्या शिप्तारात. एक की अनेक प्रश्न, एक की अनेक तारा झंकारतात नसातून आमच्या आयुष्याची शोकांतिका करतात. तरी आम्ही बोलू नये. लबाड आहेस तू, लबाड आहेस तू, देवा निर्धावलेला आहे. शूट आहेस तू, तुला घडवलेला आहे. लबाड आहेस तू, निर्धावलेला आहेस. शूट आहेस तू, तुला घडवलेला आहे. माणसं हलकट, छपरी, नीतिमत्ता गमावलेली माणसं. माणसं हलकट अजू, माणसं हलकट, छपरी, नीतिमत्ता गमावलेली माणसं. जातीपातीच्या उतरांडीत सांदी कोपऱ्याला विखुरलेली माणसं. आम्ही का म्हणून लावू नये त्यांना घोडे. आम्ही का म्हणून लावू नये त्यांना घोडे. निसर्गाने आम्हालाही दिला आहे मुक्त श्वास. करुणेच्या महासागरात डुबून मरणं भलं की काठावर कुठून घेणं भलं. अस्पृश्यांनी अस्पृश्यांना अस्पृश्य लेखताना या छिनाल संस्कृतीचे आपण ही वाटचकार हिस्सेदार आहोत. हे का म्हणून विसरावं. धर्मांध गोरा कातडीच्या ही कनिष्ठ वरले काळे गुलाम आहोत. हे का म्हणून विसरावं. फाट्यावरून गेली अगेन गाडी. बाजूला माहितीये शब्द कोणता येते, समजून जावा. फाट्यावरून गेली अगेन गाडी, तुम्ही आणि तुमच्या भानगडी. फाट्यावरून गेली अगेन गाडी, देव आणि त्यांच्या भानगडी. अरे फाट्यावरून गेली अगेन गाडी, तुम्ही आणि तुमच्या भानगडी. किती किती छान मिठ्या मारता तुम्ही, समजलं का. किती किती छान मिठ्या मारता तुम्ही. आईशी संगत रा बापाला सलाम ठोकता तुम्ही. आणि तरी आम्ही बोलू नये, तरी आम्ही बोलू नये. स्वर्ग आणि नरक कबूल म्हणताना तुझं अस्तित्व मानून सत्याची वाट पाहत सडून गेली मानवता. माणूस नावाच्या टप्प्यात गाणू गे. तरी आम्ही बोलू नये, तरी आम्ही बोलू नये, तरी आम्ही बोलू नये.